वॉटरमेलन आवडतं का तुला खूप? हां पिकलंय अजून हे फ्रीज मध्ये काढून ठेव. फ्रीज मध्ये पिकलं का? पडेल पडेल. वाव. आम्ही फ्रीज मध्ये पिकायला ठेवलं होतं आणि पिकलंय. आता मग सोनू खाणार आहे ना. फ्रीज मध्ये ठेवतात का रे पिकायला? तुला तर नाही ना आवडत हे? आवडतो. आई बोलली मला. हाय काय अजून उन्हाळा चालू नाही झाला पण आमच्याकडे कलिंगड यायला सुरुवात झाली आहे. महाग मिळालंय हे थोडं, नाहीतर आमच्या गावामध्ये 5 रुपयाला 2 पण मिळतात. हो की नाही? 5 रुपयाला 2 सुद्धा मिळतात की नाही? 10 रुपयाला 4 वगैरे देतात की. आपली बाजारपेठ असल्यामुळे स्वस्त असते. आसपासचे सगळे गावातले इथेच येतात ना विकायला. उन्हाळ्यात मज्जा असते आमच्याकडे. शहरामध्ये खायला मिळत नाहीत म्हणजे लोकांना एवढं स्वस्त तर नाहीच नाही. एखादं कलिंगड घेतलं तर मग ते 40, 50, 70, 80 असंच मिळतं मोठं घ्यायला गेलं तर. आणि आपण जर शेतात गेलो तर कितीही खा. शेतात जर गेलो तर मग फुकट पण येतात घरी. सगळ्या घराच्या भोवती शेत याचीच आहेत. त्यांचे भरपूर मित्र त्यांच्या शेतांमध्ये वगैरे लावलेलं असलं की मग यांना देतात सोनूला वगैरे घेऊन जा म्हणून. तरी द्राक्ष नव्हती यावर्षी. द्राक्ष खूप स्वस्त असतात. द्राक्ष आणले नाहीत का मी? ते डिश आण सोनू. ह्यावेळेस वातावरण जास्त खराब आहे ना. शेतकऱ्यांचं जास्त नुकसान झालं. द्राक्षावर भरपूर रोग आले ह्यावेळेस. हो थंडी संपल्यावरती जरा कुठं खायला मिळाले. एवढे नव्हतेच पण यावेळी बाजारात पण नव्हते जास्त. काय करते प्रिया? मिक्सर घाण झालाय तो स्वच्छ करते मी. आणि कशाने? लायझॉल? लायझॉल. हे काय नवीन ट्रिक आहे का? ट्रिक नाही पण स्वच्छ निघतो याच्याने. नाही बरेच दिवस झालं घाण झालाय माझ्याकडून खूप. आणि पाहुणे वगैरे होते घरी त्यामुळे लक्ष देणं झालंच नाही म्हणजे माझ्याने त्याच्याकडे. तर खूप खराब झालाय. आणि वापरण्यापेक्षा ना ठेवून जास्त खराब. म्हणजे जास्त वापर नाही आहे माझा मिक्सरचा. एकदाच जास्त शेंगदाण्याचा कूट वगैरे करून ठेवला की मग त्याला बरेच दिवस बघणं नाही होत. मग त्याच्यात काय होतं की इथं भांडी वगैरे घासताना पाणी सांडतं वगैरे, त्यामुळे हे सगळं खराब होतं. आणि त्याला दुसरीकडे अशी जागा नाही आहे कुठं ठेवण्यासाठी, मला तिथंच ठेवावं लागतं. त्यामुळे पण ते जास्त घाण होतं. वापरण्यापेक्षा नाही वापरून तो जास्त खराब होतोय माझ्याकडून. तर जास्त काही नसतं वाटण वगैरे त्यामुळे होत असेल. आणि हे सगळं तर त्याच आहे. लायझॉलने निघतं. हार्पिकने सुद्धा खूप स्वच्छ निघतं. पण हार्पिकचं ना थोडंसं साईड इफेक्ट म्हणलं तर आपल्या हातांना वगैरे होतो. त्यामुळे लायझॉल छान लगेचच निघालं. स्कॉच ब्राईट घेतली मी आणि हलका हात फिरवला ना तरी पण निघते. स्वच्छ करावं म्हटलं जरा सुट्टी आहे निवांत असतं. नाही तर रोज काय होतं डबा असतो, गडबड असती, घाई असती, त्यामुळं होत नाही ही कामं. आज आहे निवांत तर करावं. घासते म्हणजे स्वच्छ झालंय ते लगेचच असं कोरड्या कापडाने पुसून घेते जेणेकरून त्याच्या आतमध्ये वगैरे मग ते जात नाही. दाखवती साईड म्हणून झालेली साईड आहे. लगेच निघलं. हे पण ना वायर अशी गुंडाळून ठेवते ना मी गोल, हा त्याचा डाग पडलाय. म्हणजे काय होतंय ना वापर जास्त घडण्यापेक्षा नाही वापरून जास्त खराब होतात वस्तू.
वापर तर काही नाहीच आहे. जास्त वाटण गाटण माझ्या भाज्या नसतात. मला जे रेग्युलर बघतात त्यांना माहिती आहे माझ्या भाज्या अगदी सिंपल असतात, साध्या पण छान, हो की नाही. आणि ते काय झालंय कशामुळं, तर मला टिफिन जास्त म्हणजे असतो. यांचा टिफिन जो आहे तो मला 2 वेळेचा असतो, सकाळचा आणि दुपारचा. त्यामुळे त्यांना भाजी चपातीच लागतं, दुसरं काही देऊन चालत नाही. आणि मग भाजीच्या वेळेसाठी झटपट होणाऱ्या भाज्या लागतात. त्यामुळे आमचं वाटण म्हणलं तर फक्त शेंगदाण्याचा कूट वगैरे असंच असतं जास्त. हे सगळं स्वच्छ करून घेते मी मग दाखवते तुम्हाला कसा झाला. मस्त झालं. याला पण एक हात फिरवून घेतला बाहेरला, क्लीन अशा पद्धतीने झाला आपला मिक्सर क्लीन. आता मी एक दिवस एक आवरून घेणार आहे. आज मिक्सर आवरला, 2-3 दिवसांनी 2-3 दिवसात या फ्रीज छान. घरच्या घरी साफ कसं करायचं ते ट्रिक पण सांगते. दुपारनंतर मी भेटते तुम्हाला संध्याकाळी अंगण झाडायचं जे काम आहे माझं ते चालू होतं इथे. तर हे जे काम आहे हे मला रोज करावंच लागतं, कारण दारामध्ये खूप सारा कचरा येतो वाऱ्यामुळे. कारण समोरच्या साईडला खूप सारी मोकळी जागा आहे, तर त्या वाऱ्यामुळे मग कचरा सगळा येतो. आणि मग संध्याकाळी दिवाबत्ती पण करायची असते तुळशीला, तर मग ते दारामध्ये घाण ठेवून छान दिसतही नाही. मग संध्याकाळचा एक व्यायामही होऊन जातो माझा या पद्धतीने असा. आणि हे झालं माझं काम की मी लागणार आहे स्वयंपाकाला. तर तुम्ही माझ्या मागे बघितलंच असेल, जे माझे मुंबईचे दीर आहेत ते आलेले होते आणि त्यांच्यासाठी स्वयंपाक करायचा होता मला नॉनव्हेजचा. तर चिकन आणून दिलेलं होतं आणि तेच मला बनवायचं आहे. तर माझी जी पण पद्धत आहे स्वयंपाकाची तर तीही मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. हा कचरा जो आहे तो मी पूर्ण झाडून घेते, भरून घेते आणि टाकून येते. त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट स्वयंपाक करताना भेटते. तुम्ही म्हणाल की हे मध्येच काय आलं, तर हे आहे शिवजयंतीचा नजारा आमच्या गावामधला. तर आमच्या गावामध्ये खूप जल्लोषामध्ये अशी शिवजयंती साजरी केली जाते. इकडे काय पद्धत आहे की इकडे एक दिवस दिला जातो प्रत्येक गावाला आणि त्याच दिवशी तुम्हाला जयंती जी आहे ती साजरी करावी लागते. आणि रविवारची ही क्लिप आहे आणि रविवारी आमच्या गावामध्ये सुद्धा खूप जल्लोषामध्ये अगदी सगळ्या पूर्ण गावाची मिळून अशी ही जयंती साजरी झाली शिवाजी महाराजांची. तर तेच थोडंसं शूट केलेलं होतं मी, कारण आम्हालाही नेलेलं होतं पाहायला. 1-2 मिनिट आम्ही पाहिलं हे सगळं आणि घरी आलो होतो लगेचच.
चला आता मी घरी आले आणि लागूयात आता स्वयंपाकाला. तर चिकन बनवायचं होतं मला, जसं की मी तुम्हाला सांगितलं. तर त्याचीच तयारी मी करून घेतलेली आहे. इथे मी कांदा, टोमॅटो, खोबरं, आलं, लसूण हे जे आहे याची तयारी अगोदरच करून ठेवलेली होती. आता वाटण आहे, त्यामुळे हे जे वाटण आहे हे सगळं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर घरामध्ये ओला नारळ होता, त्यामुळे मी तोच वापरला. थोडासा बारीक चिरून घेतलाय आणि तो आता छान असा भाजून घेते मी. आणि त्यानंतर कांदा सुद्धा छान असा भाजून घेते खरपूस. आणि मग हे सगळं वाटण जे आहे ते मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घेणार आहे. इथे बघू शकताय तुम्ही, कांदा पण मी छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर हा टोमॅटो आणि कोथिंबीर सुद्धा थोडीशी मी याच्यामध्ये टाकलेली होती. हे सगळं छान असं बारीक मी वाटून घेणार आहे मिक्सरला. इथे मी घेतलेलं आहे पातेलं छान असं गरम झालं की मी याच्यामध्ये टाकणार आहे तेल पण आपल्याला छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये टाकणार आहे मी 1 तेजपत्ता, 2-3 लवंगा, 2-3 मिऱ्या आणि 6 जिरं टाकलेलं होतं. दालचिनीचा एखादा तुकडा टाकला तरीही चालतं, माझ्याकडे नव्हतं त्यामुळे मी नाही टाकलं. त्यानंतर हा जो खडा मसाला आहे हा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि त्यानंतर आपण जे मिक्सरला वाटण करून घेतलेलं होतं तर ते मी थोडंसं पहिलं याच्यामध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून ते तेलामध्ये उडतं थोडंसं. आणि मग ते एकदा उडलं की तेलामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो पण मसाला आहे तो पूर्ण मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे आपल्याला जोपर्यंत याला पूर्ण तेल सुटत नाही, याच्यामधलं वाटताना आपण टाकलेलं जे पाणी असतं तर ते पूर्ण उडून जात नाही, तोपर्यंत छान असं आपल्याला याला परतून घ्यायचं. हे छान असं परतलं की याला साईडने जे ते तेल सुटायला मदत होते. आणि तेल सुटलं की समजून जायचं मग आपला मसाला जो आहे तो छान असा परतून झालेला आहे. तर आता मी छान असं याला परतून घेते. 1-2-3 मिनिटं याला छान असं परतून घेणार आहे. आणि परतून झाल्यानंतर बघू शकताय तुम्ही या वाटणामध्ये कसं साईडने जे आहे ते तेल सुटायला सुरुवात झाली. आता मी याच्यामध्ये कोरडे मसाले ॲड करून घेते. कोरड्या मसाल्यांमध्ये याच्यात मी टाकली आहे हळद, त्यानंतर लाल तिखटानंतर मी याच्यामध्ये टाकणार आहे गरम मसाला आणि काळं तिखट. तर हे मस्त असं झणझणीत माझ्या मम्मीच्या हातचं घरी बनवलेलं काळं तिखट आहे. आणि सोलापूर साईडला जास्त करून मटण, चिकन याच्या भाजीला ना हे काळं तिखटच वापरलं जातं. तर हा जो मसाला आहे तर हा सुद्धा मी आपल्या या वाटणासोबत 1 मिनिट छान असं परतून घेणार आहे. हे छान असं परतून झालं की मी इकडे चिकन छान असं चिरून धुवून ठेवलेलं होतं साईडला, तर ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे आणि आपल्या या मसाल्यासोबत छान असं कोट करून घेणार आहे. हे झालं की आपल्याला काय करायचं आहे ना, याच्यावरती एक ताट ठेवायचं आणि ताटामध्ये पाणी ठेवायचं आहे, जेणेकरून खालचा जो मसाला आहे तो चिकटणारही नाही आणि हे पाणीसुद्धा गरम होईल. थोड्या वेळाने हे पाणी जरा कोमट झालं की मी हे या भाजीमध्ये टाकून घेणार आहे. आणि टाकल्यानंतर मग आपल्याला जितकं पाणी हवं आहे तितकं याच्यामध्ये वाढवायचं आहे. तर मी थोडीशी अशी लपतपितच भाजी करणार आहे, त्यामुळे मी अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड करते. चिकन जे आहे ते आपलं व्यवस्थित मिक्स करून घेते पाण्यासोबत. त्यानंतर याच्यामध्ये वरतून कोथिंबीर आणि मीठही मला टाकायचं राहून गेलेलं होतं, तर तेही मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं मिक्सरच्या भांड्याला जो मसाला राहतो तर ते सुद्धा मी व्यवस्थित क्लीन करून याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर हे सगळं होतंय तोपर्यंत आपली भाजी जी आहे ती साईडच्या गॅसवरती उकळून होईल. आणि मी अलीकडच्या गॅसवरती आता करणार आहे भाकरी. तर चिकन मटण म्हटल्यावरती भाकरीशिवाय मज्जा नाही. तर माझ्याकडे बाजरीचं पीठ होतं, त्यामुळे मी बाजरीच्या पिठाच्याच भाकरी करणार आहे आज. तर या भाजीला पहिले मी आता साईडला ठेवते आणि पटकन अशा पलीकडे भाकरी करायला घेते. भाजी मी ठेवली साईडला आणि आता भाकरी बनवून घेते. भाकरीची माझी जी पद्धत आहे तर ही अशीच आहे.
कोरडं पीठ घ्यायचं आणि त्यानंतर त्याच्यात थोडं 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 पाणी करून छान असं हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं. छान रगडून रगडून असं मळायचं आहे आपल्याला. जितका जोर आपण त्याला लावतो तितकी सुंदर आपली भाकर जी आहे ती होते. त्यानंतर मी इथे कोरडं पीठ जे आहे ते टाकून घेते आणि कोरडं पीठ टाकल्यानंतर छान अशी गोल गोल थापून घेते. त्यानंतर तवा जो आहे तो मी लोखंडी वापरते. लोखंडी तव्याचा फायदा आहे की लोह आपल्या पोटामध्ये जातं आणि एकदा तापला की कितीही भाकऱ्या करायला तयार असतो आपण. सुरुवातीला थोडासा त्रास होतो म्हणजे पहिल्या भाकरीला तरी, कारण तो व्यवस्थित तापलेला नसतो. आणि माझा जो तवा आहे तो जवळजवळ 2 ते 2.5 किलोचा आहे, त्यामुळे तो एकदा तापायला वेळ लागतो आणि एकदा तापला की मस्त अशा भाकरी होतात. तर ही पहिली भाकर आहे त्यामुळे तिला जरासं दाबून दाबून अशी भाजावी लागते. त्यानंतरच्या ज्या भाकऱ्या आहेत त्या खूप सुंदर अशा होतात. तर इथे माझ्या भाकऱ्या ज्या आहेत त्या चालू आहेत आणि भाजीसुद्धा झालेली आहे. तर चला या क्लिपसोबत मी या व्हिडिओला थांबवते इथेच. आय होप हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि हो अजून सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला तर पटकन करून टाका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.